मित्रांनो, मालवणी माणूस म्हणजे भारीच रसायन असता. तोंडान थोडं तिखट पण मनान एकदम गोड. एका वाक्यान समोरच्याची बोलतीच बंद करून टाकता. हुशारी अशी की चार माणसांका बसान विचार करूक लायतलो. चेष्टा मस्करी म्हणजेच केण करूची तर ह्याच्याकडसूनच शिका होई. चिरमुल्याचा दुकान असला तरी लाखाचे गजाली सांगायचा स्किल फक्त मालवणी माणसाकडेच असा. आणि कोणीच जर उगाच शहाणपणा शिकू गेलो तर 2 वाक्यात त्याका जाग्यावर बसवची तयारी सुद्धा या मालवणी माणसाची असता. गावातला प्रत्येक झाड, प्रत्येक वाट आणि प्रत्येक माणूस याच्या ओळखीचो. मित्रांनो, मालवणी माणूस कधी काय विचारित ना त्याचो नियम नाही. आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरा देताना भल्या भल्यांका घाम फुटता. खोडता वाटता काय तुमका? तर तुम्हीच आता बघा. ही बघा छोटीशी मालवणी भाऊ बहीण. त्यांनी सहज विचारलेल्या 3 प्रश्नांची उत्तरा देताना भल्या भल्यांचे टाके ढिले झालेत. एवढाच काय, हल्लीची AI टेक्नॉलॉजी सुद्धा हैराण झाली. तर मित्रांनो, तुमका बघूचे असत हे 3 प्रश्न? चला तर मग व्हिडिओ स्किप न करता बघूया. तर मित्रांनो, मी आणि आदवी पकडापकडी खेळा होतो. मोबाईलमधल्या गेमपेक्षा हे गावातले खेळ खेळा खूप मजा येता. म्युझिक लावून संगीत खुर्ची खेळण्यापेक्षा निसर्गातल्या पक्ष्यांच्या किलबिलाटाच्या म्युझिकमध्ये खेळण्यात वेगळीच मजा असता. मित्रांनो, खेळान झाल्यावर येता येता आमका ह्या झाड दिसला. ह्या झाड कसला असा तुमका माहीत असा? माहीत नाही तर म्या सांगतोय. ह्या असा कुमियाचा झाड. किती भारी असा ना? करणा काढूक गेलाय काय, या कुमियाच्या झाडाच्या पानाचो पुडो तयार करतोत. पुढ्यात करणं ठेवतोत. या पुढ्यातली करणं खाण्यातलो आनंद वेगळोच असता. ही बघा कुमियाची फळा. ह्या फळांका कुंफळा म्हणतात. ही कुंफळा पेरूसारखी दिसतात, पण पेरू म्हणान खाशात तर कर मन मरशात. तर याच कुमियाच्या झाडावरून आमचे 3 प्रश्न असत. तुमका जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंटमध्ये सांगा. उत्तरा नाही इली तर मित्रमैत्रिणींका, पाहुण्या सोयऱ्यांका किंवा शेजारच्या लोकांका विचारा. बघा ते सांगतात काय. आणि त्यांका ही उत्तरा नाही इली तर AI टेक्नॉलॉजीक विचारा. हल्ली सगळे AI म्हणतात ना. AI टेक्नॉलॉजी सगळ्या प्रश्नांची उत्तरा एका झटक्यात देता. मग AI आमच्या प्रश्नांची उत्तरा देता काय बघा. नाहीतर आमचे प्रश्न ऐकान AI टेक्नॉलॉजीकच झटकू येत. तर चला बघूया मालवणी माणसाचे साधे 3 प्रश्न. पहिला प्रश्न, ही कुंफळा कोण खातात? दुसरा प्रश्न, या कुमियाच्या झाडाच्या खोडापासून कोणती पारंपरिक वस्तू बनवली जाता? तिसरा प्रश्न, या कुमियाच्या झाडावरून एक मालवणी वक्बजर कोणतो? मित्रांनो, ऐकलात ना आमचे प्रश्न? पहिला प्रश्न असं होतं, कुमियाची कुंफळा कोण आवडीन खातात? दुसरा प्रश्न, ह्या कुमियाच्या झाडाच्या खोडापासून कोणती पारंपरिक वस्तू बनवली जाता? आणि शेवटचा प्रश्न, कुमियाच्या झाडावरून मालवणीतलो वाक्प्रचार सांगा. बघूया किती जणांका या प्रश्नांची उत्तरं येतात. तुम्ही अलेक्साक पण विचारून बघा. कारण हल्ली सगळे काय झालं काय, अलेक्साकच विचारतात. हाय अलेक्सा, आजचं हवामान कसं असेल? हाय अलेक्सा, सूर्यापासून पृथ्वीचे अंतर किती आहे? अशा कित्येक प्रश्नांची उत्तरा अलेक्सा काही सेकंदात देता मा. मग त्या अलेक्साकच आमचे 3 प्रश्न विचारा. बघा ते काय येतात काय उत्तरा. अलेक्साची दात कळीत बसता काय नाही बघा. तर मंडळी, तुमका उत्तरा होई असतील तर तुमच्याकडे 2 पर्याय असत. पहिलो पर्याय, तुम्ही हे प्रश्न जुन्या जाणत्या माणसांका विचारा. ते नक्की उत्तरं सांगतील. कारण ओल्ड इज गोल्ड, जुना ताच सोना. आणि दुसरं पर्याय, माका कमेंटमध्ये विचारा. जास्तीत जास्त कमेंट केले तर मी पुढच्या व्हिडिओत याची उत्तरं देतलोय. आणि तुमच्यापैकी कोणी आधीच उत्तरं दिल्यानंतर मी त्या व्यक्तीचा पुढच्या व्हिडिओत नाव घेऊन शब्दसुमनांनी त्याचं कौतुक करीन. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. आणि हां,
तुम्ही जर मालवणी असाल किंवा तुमच्या मनात मालवणी माणसाबद्दल प्रेम असात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आमका नवी उमेद देता. चला मित्रांनो, बाय बाय.